नमस्ते. मी आज वालीच्या शेंगाची भाजी दाखवते. हे वालीच्या शेंगाची भाजी बनवते ना, त्याचंही साहित्य आहे. पण हे शेंगदाणे मी जास्त का भाजले आहे, हे मी शेंगदाणे आता भाजून आहे ना त्याचं कूट करून मी बरणीमध्ये ठेवणार आहे. कारण रोज रोज आहे ना थोडे थोडे भाजून शेंगदाण्याचं कूट बनवायला नको. त्याच्यासाठी मी तुम्हाला दाखवलं आहे. 1/2 किलो शेंगदाणे आणायचे आणि चांगले भाजायचे असे, आणि ते भरून मिक्सरला लावून बारीक करून बरणीमध्ये भरून ठेवायचे. म्हणजे ते प्रत्येक टायमाला आपल्याला वाटायची गरज नाही. मग ते बरणीमध्ये ठेवले की आपल्याला 1-2 चमचे वापरायला मिळतात रोज, म्हणजे रोजच्या भाजीमध्ये. आता हे वालीचे शेंगा आहेत, हे बघा, हे वालीचे शेंगा आहेत. मी तुम्हाला वालीचे शेंगा दाखवायला ठेवले आहेत. आणि वालीचे शेंगा हे मी कापले आहेत, कापून धुवून स्वच्छ ठेवले आहेत. हे वालीचे शेंगा आहेत ना, असे तोडून नाही घ्यायचे, असे तोडून पण घेतले तरी चालतील, नाही तर कापून घ्यायचे. आपलं सुरीने असे बारीक बारीक कापून घ्यायचे. हे मी असे कापून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये मी आज थोडंसं गाजर टाकणार आहे. म्हणजे खाली वालीचे शेंगा आहे ना, असे बरोबर नाही वाटत, हिरवी हिरवी भाजी दिसेल. त्याच्यामुळे गाजर घेतलं आहे थोडासा, म्हणजे 2-3 गाजर आहेत बारके बारके. हे वालीच्या शेंगातले दाणे नाही. तुम्ही म्हणाल का मी दुसरे काय घेतलं, म्हणजे शेंगामध्ये दाणे असतात. हे वालीच्या शेंगामध्ये हे बघा, हे असे दाणे असतात. आणि हे अद्रक लसूणची पेस्ट आहे, हे मिरची पावडर आहे, खोबरं आहे, हे मीठ आहे, कोथिंबीर, आणि हा कांदा आहे तळण्यासाठी. त्याच्यासाठी हे तेल आहे आणि थोडंसं पाणी लागणार आहे. कारण ते वालीचे शेंगा आहे ना वाफेवर लवकर शिजत नाही, त्याच्यामुळे थोडंसं पाणी लागेल त्याला. हे मी आता हे पहिलं हे भाजी घालते आणि त्याच्यानंतर हे शेंगदाण्याचं कूट कसं बनवायचं ते मी दाखवते. आता मी गॅस पेटवते. गॅस थोडा तापला ना मग मी कांदा टाकते. ते भांडं पण गरम झालं आहे. आता मी त्याच्यामध्ये तेल टाकते. तेल थोडं तापू द्यायचा. थोडं तापला ना मग त्याच्यामध्ये हा कांदा टाकायचा. हा कांदा टाकायचा. कांदा एक कांदा आहे, हा एक कांदा आहे, मोठा एक कांदा घ्यायचा. कांदा पहिला चांगला भाजायचा. कुठली पण भाजी बनवताना कांदा तेलामध्ये पहिलाच भाजून घ्यायचा चांगला. कांदा असा थोडा भाजेपर्यंत ढवळत राहायचा, म्हणजे तो लवकर भाजतो. कांदा असा थोडा भाजला आहे ना, त्याच्यामध्ये आता मी अद्रक लसूणची पेस्ट टाकते. ती पण 1 चमचा. ही बघा, 1 चमचा. कांदा अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे. आता मी त्याच्यामध्ये हा गाजर टाकते, थोडा हलवते. गाजर नाही टाकला तरी चालेल, पण मी टाकला आहे. आता मी हे वालीच्या शेंगा टाकते. हे वालीचे शेंगा कापलेले आहेत ना ते टाकते. वालीचे शेंगा टाकले आहेत ना, आता मी पुरे हलवत नाही आहे. आता त्याच्यावर मी झाकण ठेवते थोडासा, म्हणजे वाफ लागण्यासाठी. वाफेने कशी वालीची शेंगा आहेत ना वाफेने नरम होतात. मी पाणी टाकलं ना की ते शिजायला टाईम लागतो, म्हणून हे पहिलं वाफेला लावून ठेवते. मी पहिलं झाकण ठेवते त्याच्यावर. हे झाकण ठेवलं आहे मी. आता 2-3 मिनटं वाफ लागू द्या त्याला, म्हणजे ते शेंगा कसे नरम होतील आणि गाजर पण नरम पडतील. भाजी नरम व्हायला मी वाफेवर ठेवले आहे. तोपर्यंत मी तुम्हाला हे शेंगदाण्याचं बारीक कूट करून दाखवते. मिक्सरला लावते, म्हणजे कसं रोज रोज वाटायला नको ना, म्हणून. हे बघा, हे असं मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं. आणि हे बरणीमध्ये आता पहिले वाटले, आणि आता हे म्हणजे कसं हे 1/2 किलो जास्त आहे, त्याच्यामुळे मी 2दा वाटले. आणि असं शेंगदाण्याचं बारीक कूट करून ठेवायचं, म्हणजे नेहमी नेहमी करायला नको. थोडीशी भाजी घाईत असल्यावर शेंगदाणे आणा, भाजा नको. अर्धा किलोचे पण करून ठेवले तर चालेल, पण भाजले की साली नाही काढायचे त्याचे. शेंगदाणे कधी सोलायचे नाही, कारण शेंगदाण्याच्या सालीमध्ये एवढं सत्व असतो ना, ते म्हणजे कोणाला माहिती पण नसतं. तशी बटाट्याची साल काढायची नाही. बटाटे कापताना पण आपण ना बटाट्याचं साल नसतं काढायचं, पण बटाट्याच्या सालीमध्ये पण भरपूर कॅल्शियम असतं. तसंच हे शेंगदाण्याचं बघा, साल काढली नाही तरी पण कसं छान दिसतंय.
म्हणून साल नाही काढायची, त्याच्यामुळे शेंगदाण्याचं कूट खराब होत नाही. आणि तुम्ही शेंगदाणे साल काढली आणि बारीक केली ना तर ते शेंगदाण्याचं कूट पण खराब होणार. केलं आहे तोपर्यंत आता मी ती भाजी बघते नरम झाली आहे का, जरा वाफेवर ठेवलेली. ही बघा कशी आलेली आहे ती भाजी, छान नरम झाली आहे. आता मी तिला हलवते, जरा वरखाली करते. पहिलं पाणी कधीच टाकायचं नाही. कुठली पण भाजी सुकी बनवायची असेल ना, पालकची किंवा कसली, कडधान्य सोडून पाणी नाही टाकायचं, कारण त्याला पाणी सुटतो आणि तेलामध्ये चांगली नरम होते. आता मी याच्यामध्ये सर्व साहित्य टाकते त्याचं. भाजी चांगली आलेली आहे आणि नरम थोडी झाली आहे. आता मी याच्यामध्ये जे टाकायचं आहे ते टाकते. हे पहिलं खोबरं टाकते. हे खोबरं आहे म्हणून टाकते थोडंसं. आणि आता मी जे शेंगदाण्याचं कूट वाटून ठेवलं आहे ना, त्याच्यातलं थोडासा 1 चमचा टाकते. म्हणजे जसं आपण खोबरं नसेल ना तर 2 चमचे टाकायचं, असे 2 चमचा. आणि जर खोबरं असेल ना तर हा 1 चमचा टाकायचा, बस. हा चमचा आहे ना ह्याच्यामध्येच ठेवून द्यायचा मापाला, आणि असं झाकण मारून जाम ठेवायची. तर याला आहे ना मुंगी बिंगी येते, कारण चांगल्या ठिकाणी ठेवायचं. आता मी त्याच्यामध्ये मिरची पावडर टाकते. हिरव्या मिरचीची नाही करत आहे मी, लाल मिरची पावडर टाकते, कारण त्याच्यामध्ये सर्व गरम मसाले आहेत ना, त्याच्यासाठी थोडीशी टाकायची, कारण ती तिखट आहे. आता त्याच्यामध्ये मीठ टाकते. मीठ आपल्याला लागेल तेवढं टाकायचं, चवीपुरतं. आणि ही कोथिंबीर आहे, कोथिंबीर आहे म्हणून टाकायची, नसली तर चालेल, असं काय नाही. वालीची भाजी, वालीच्या शेंगाची भाजी. ही भाज्याचे प्रकार का दाखवते, लेडीज लोक बोलतात ना की बाजारात भाजीच नाही, भाजीच नाही, भाजीला गेले बाजारात भाजीच नाही, असं बोलतात. ते कसं वाटतं, म्हणजे एवढ्या सगळ्या भाज्या असून सुद्धा त्यांना वाटतं की भाजीच नाही असं. म्हणून मी या सगळ्या भाजीचे प्रकार दाखवते. तर अशा सगळ्या भाज्या आणून आपण करू शकता. आता मी थोडं झाकण ठेवते. भाजी झालेली आहे, म्हणजे थोडी वाफेला होऊ दे. हे सगळं हलवून झालं आहे. आता थोडासा पाण्याचा हात मारते. हे बघा, जरासं आहे बघा, थोडासाच मारला आहे. आता हलवत नाही. आता मी त्याच्यावर झाकण ठेवते. आता 2-3 मिनटं चांगली शिजू दे. झाकण काढते. आता भाजी बघते झाली काय. हे बघा, मस्त भाजी झालेली आहे, सुकली आहे पण चांगली. आता मी ती हलवते बघा. 2-3 मिनटं ठेवायची बघा. ती भात परत आता वाफेवर ठेवायची गरज नाही. एकदम सुकी सुकी भाजी झालेली आहे बघा, खाली थोडी पण लागली नाही. आपण झाकण मारलं ना, सारखं झाकण काढत नाही बसायचं, कारण त्याची वाफ गेली ना मग ती शिजत नाही लवकर. हे आपण झाकण मारलं ना एकदा वाफेवर ठेवायला, की सामान टाकायच्या आधी, साहित्य टाकायच्या आधी पहिलं वाफेवर ठेवायचं, आणि नंतर साहित्य टाकल्यावर परत ते हलवून परत झाकण मारायचं. आणि झाकण मारलं की लगेच ते खोलायचं नाही. सारखं सारखं खोलत बसलं मग ते वाफ जाते आणि ते शिजत नाही. आणि भाजी बघा झालेली आहे मस्तपैकी, छान झाली आहे भाजी. वास पण छान येतो आहे. कंप्लीट भाजी झालेली आहे, वालीच्या शेंगाची भाजी.